Hello girls, from today we are going to start with new chapter from your biochemistry and clinical pathology. So from today we are going to start enzyme chapter. Okay, so what are enzymes? Enzymes are proteins that acts as catalyst for biochemical reactions. Enzymes काय आहेत तर हे प्रोटीनस मॉलिक्युल्स आहेत जे कशासाठी लागतात इम्पॉर्टंट आहेत तुमच्या बॉडीमध्ये बायोकेमिकल दॅट मीन्स बायो मीन्स युअर इट डील्स विथ युअर human body, right, or living tissues, and chemical, right. So biochemical reactions आणि त्याच्यामध्ये त्याचा रोल काय आहे तर कॅटलिस्ट means what, it can enhance or fasten the rate of that reaction, or it can improve that reaction. ठीक आहे. So recently it has been observed that some RNA molecules also have catalytic activity. Almost all biochemical reactions require catalysts. Okay, so enzymes are key to life. No enzyme, no life. ओके, असं का म्हटलं जातं कारण आपल्या बॉडीमध्ये जे पण बायोकेमिकल रिॲक्शन्स इम्पॉर्टंट असतात ज्या होत असतात त्यांना नेसेसरी काय आहे त्या होण्यासाठी तर तुमच्या बॉडीमध्ये एन्झाईम प्रेझेंट असणं नेसेसरी आहे, राईट. सो that's why enzymes are key to life. Okay, what is an enzyme? Okay, so this is classic example of enzyme. It contains active site and all. ठीक है. So globular protein which functions as a biological catalyst, speeding up reaction rate by lowering activation energy without being affected by the reaction it catalyze. ओके, सो काय सांगितलेलं आहे की एक ग्लोब्युलर प्रोटीन आहे. ठीक आहे. सो ग्लोब्युलर प्रोटीन मीन्स वॉट, आता ग्लोब्युलर मीन्स ग्लोब्युल्स असणार आहेत त्याच्यामध्ये. ठीक आहे. सो आता बघा, ग्लोब्युलर प्रोटीन विच फंक्शन्स ॲज बायोलॉजिकल कॅटलिस्ट म्हणून तो वर्क करतो आहे. ठीक आहे. आणि मेन वर्क काय आहे त्याचं तर स्पीडिंग अप रिॲक्शन रेट. ठीक आहे. मी तुम्हाला मगाशी पण सांगितलं की कॅटलिस्टचं वर्क काय असतं तर स्पीडिंग ऑफ दॅट रिॲक्शन रेट किंवा एनहान्स रेट. ओके, आपल्याला कमी टाईममध्ये ती रिॲक्शन कंप्लीट करायची आहे. मग त्यासाठी आपल्याला त्या रिॲक्शनचा रेट इन्क्रीज करावा लागेल. मग हा कसा केला जातो बाय लोवरिंग ॲक्टिवेशन एनर्जी. ठीक आहे. ॲक्टिवेशन एनर्जी लोअर केली विदाऊट बिंग अफेक्टेड बाय रिॲक्शन इट कॅटलायझेस. ओके, म्हणजेच ॲक्टिवेशन एनर्जी जी त्या रिॲक्शनसाठी इम्पॉर्टंट आहे ती लोअर डाऊन करायची. मग ॲक्टिवेशन एनर्जी जर लोअर डाऊन झाली तर त्याचा रिॲक्शनचा रेट वाढणार आहे, राईट. सो दिस इज मेकॅनिझम ऑफ इट. ठीक आहे. आता आपल्याला बघायचं आहे एन्झाईम्स आर प्रोटीन इन नेचर. सो येस, इट कंटेन्स ग्लोब्युलर प्रोटीन. ओके, सो रायबोझाईम्स आर RNA मॉलिक्यूल विथ एन्झायमॅटिक ॲक्टिव्हिटी. ओके, ग्लोब्युलर प्रोटीन तर आहेतच हे, पण रायबोझाईम्स म्हणजे काय, RNA मॉलिक्युल्स विच आर हॅव्हिंग एन्झायमॅटिक ॲक्टिव्हिटी. ठीक आहे. कॅटालायटिक बिहेवियर ऑफ एनी एन्झाईम डिपेंड्स अपॉन इट्स प्रायमरी, सेकंडरी, टर्शरी और क्वाटर्नरी स्ट्रक्चर. ठीक आहे. कॅटालिसिस करण्याची ॲबिलिटी जी पण असणार आहे एखाद्या एन्झाईमला ती कुणावरती डिपेंड राहते तर प्रायमरी, सेकंडरी, टर्शरी आणि क्वाटर्नरी स्ट्रक्चर ऑफ दॅट एन्झाईम. ठीक आहे. सो एन्झाईम्स ऑफ डायजेस्टिव्ह ट्रॅक्ट अँड दोज फाउंड इन ब्लड आर प्रेझेंट इन इनॅक्टिव्ह फॉर्म कॉल्ड झायमोजन ऑर प्रोएन्झाईम्स. ओके, आता बघा आपल्या ह्युमन बॉडीच्या मध्ये जे डायजेस्टिव्ह ट्रॅक आहे, राईट, तर त्याच्यामध्ये जे एन्झाईम्स आहेत, ठीक आहे, जे ब्लडमध्ये आपल्याला मिळतात इनॅक्टिव्ह फॉर्ममध्ये त्याला आपण काय म्हणतो झायमोजेन और प्रो एन्झाईम्स विच आर रिअली व्हेरी इम्पॉर्टंट वन. ठीक आहे. सो आता आपल्याला पाहायचं आहे की नक्की ॲक्टिव्ह साईट म्हणजे काय, एन्झाईमची ॲक्टिव्ह साईट म्हणजे काय. सो बिफोर गोईंग टू दॅट आता नॉमेनक्लेचर एन्झाईमचं कसं झालं हे आता मी तुम्हाला इन शॉर्ट सांगून देते. टर्म एन्झाईम वॉज फर्स्ट इंट्रोड्यूस्ड बाय कुहने. ओके, KUHNE, कुहने. Okay, in 1878, that is EN is equal to in and ZYME, that is zyme is equal to yeast. So yeast, in yeast असं त्याचं मीनिंग होतं. The enzymes are named by adding suffix ASE to the name of substrate on which they act, and
द रिॲक्शन दे कॅटलाइज. ठीक आहे, म्हणजे बघा की एखादी रिॲक्शन आहे, त्याच्यामध्ये जो स्टार्टिंग मटेरियल आहे, से फॉर एक्झाम्पल युरिया आहे, तर ती रिॲक्शन कॅटलाइज करण्यासाठी तुम्हाला काय लागणार आहे, एखादं म्हणजे त्याच्यामध्ये फक्त ॲडिशन करायची सफिक्सची. ASE कशासाठी असतं तर एन्झाईमसाठी. ओके, सो युरियासाठी कोणता एन्झाईम लागतो तर युरिएज लाईकवाईज. ठीक आहे, सो नाव विल सी nomenclature of enzymes. ठीक है, name of substrate and respective enzyme of it. So urea, urease, maltose, maltase, protein, protease, carbohydrate, carbohydrates, reduction, reductase, group transfer, transferase, isomerization, isomerase, decarboxylation, decarboxylase. लाईकवाईज, म्हणजे जे सबस्ट्रेट मॉलिक्यूल आहे त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला काय ॲड करायचं आहे, ASE ॲट द एंड ऑफ दॅट वर्ड, दॅट इज युअर what we can say are word ending. ओके, किंवा सफिक्स. ठीक आहे, सो ॲक्टिव्ह साईट आता आपल्याला पाहायचे. व्हॉट डज दॅट मीन ॲक्च्युली? Enzymes are composed of long chains of amino acids that have folded into a very specific 3-dimensional shape which contains an active site. राईट, आता एक साईडला इथे त्याने फिगर पण दिलेली आहे. ठीक आहे, एक स्काय ब्ल्यू कलरचा व्हॉट वी कॅन से एक लॉक दिलेला आहे आणि त्याची की सबस्ट्रेट एकदम डार्क ब्ल्यू कलरमध्ये दिलेली. ठीक आहे, मग आता हे लॉक अँड की मॉडेल जे आहे एन्झाईम आणि सबस्ट्रेटचं, तर हे कसं फिक्स होतं तर आपल्या घराच्या लॉकला आपलीच चावी स्पेसिफिक लागणार आहे. अदरवाईज त्या लॉकचं इम्पॉर्टन्स काहीच नाही राहणार. जर तुमच्या नेबरहुडनी किंवा नेबर्सनी जर त्याला जर चावी लावली आणि ते ओपन झालं तर इट्स नॉट ॲप्रोप्रिएट, राईट, किंवा इट इज नॉट डिझायरेबल, राईट. सो इट कॅन नॉट प्रोव्हाइड अ सेफ्टी ॲट ऑल. सो फॉर दॅट पर्पज एव्हरी एन्झाईम इज स्पेसिफिक सबस्ट्रेट ऑन इट. ठीक आहे, सो ॲक्टिव्ह साईट म्हणजे काय की जिथे सबस्ट्रेट येऊन बाइंड होणारे ती साईट. ठीक आहे, आणि एन्झाईम म्हणजे पूर्ण एन्झाईम. ठीक आहे, सबस्ट्रेट म्हणजे काय, ज्या मॉलिक्यूलवरती त्याची रिॲक्शन होणार आहे ते. एन्झाईम्स आर कंपोज्ड ऑफ लॉंग चेन्स ऑफ अमिनो ॲसिड. बघा कशापासून बनलेला आहे एन्झाईम, तर लॉंग चेन ऑफ अमिनो ॲसिड्स दॅट हॅव फोल्डेड इन टू व्हेरी स्पेसिफिक 3D शेप. कशामध्ये फोल्ड झालेला आहे तर 3D शेपमध्ये हे फोल्ड झालेला आहे. ओके, 3-dimensional shape which contains an active site. काय आहे ह्याच्यामध्ये तर ॲक्टिव्ह साईट पण प्रेझेंट आहे. ठीक आहे, अँड ॲक्टिव्ह साईट इज अ रिजन ऑन द सर्फेस ऑफ एन्झाईम टू विच सबस्ट्रेट्स विल बाइंड अँड कॅटलायझेस अ केमिकल रिॲक्शन. ओके, ॲक्टिव्ह साईट म्हणजे नक्की काय, असा रिजन जो सरफेसवरती तुमच्या एन्झाईमच्या प्रेझेंट आहे अँड टू विच दिस सबस्ट्रेट विल बाइंड. ओके, अँड कॅटलायझेस अ केमिकल रिॲक्शन, म्हणजे असा एक पोर्शन तुमच्या एन्झाईमवरचा जिथे ॲक्टिवली तुमचं सबस्ट्रेट येऊन बाइंड होणार आहे. ठीक आहे, आणि मग त्याची रिॲक्शन होणार आहे, त्याला म्हणतो ॲक्टिव्ह साईट. ठीक आहे, ओके. नाव नेक्स्ट, enzymes are highly specific for the type of reaction they catalyze and for the substrate. See, I have told you की enzymes खूप स्पेसिफिक आहेत, त्यांचे स्पेसिफिक सबस्ट्रेट प्रेझेंट असतात. ठीक आहे, सो हे खूप हायली स्पेसिफिक का असतात, कारण कोणाचाही सबस्ट्रेट कोणत्याही डिफरंट काइंडच्या एन्झाईमवरती जाऊन ॲक्ट होऊ शकत नाही. सो ईच अँड एव्हरी एन्झाईम इज हॅव्हिंग इट्स ओन सबस्ट्रेट. ओके, enzymes with highest specificity and accuracy are involved in copying and expression of genome. These enzymes have proofreading function. Example, DNA polymerase. Okay, सो एन्झाईम जे आहेत ह्यांना हायेस्ट स्पेसिफिसिटी असते आणि ॲक्युरसी असते. ओके, अँड विच आर इन्वॉल्ड इन कॉपिंग एक्सप्रेशन ऑफ जीन. राईट, सो एक्सप्रेशन ऑफ जीनोम म्हणजे DNAचं एक फंक्शन आहे हे एक्सप्रेस होणं, कॉपी होणं. ठीक आहे, कॉपिंग अँड एक्सप्रेशन ऑफ जीनोम ह्याच्यामध्ये हे हायेस्ट त्यांची स्पेसिफिसिटी आणि ॲक्युरसी दाखवतात. सो दीज एन्झाईम्स हॅव्हिंग प्रूफ रिडिंग फंक्शन. प्रूफ रिडिंग फंक्शन ह्यांना आहे, म्हणून यांना काय म्हणतो आपण, DNA पॉलिमरेज एन्झाईम्स. ठीक आहे, सम एन्झाईम्स रिक्वायर नॉन प्रोटीन मॉलिक्यूल फॉर देअर ॲक्टिव्हिटी. सो एन्झाईम्स आर कॉन्ज्युगेटेड प्रोटीन नोन ॲज होलो एन्झाईम. राईट, सो आपले जे एन्झाईम्स आहेत त्याला नॉन प्रोटीन मॉलिक्यूल लागतो, कशासाठी तर ॲक्टिव्हिटी प्रोव्हाइड करण्यासाठी. राईट, सो बघा
जर ॲक्टिव्हिटी हवी आहे आपल्याला एखाद्या एन्झाईमची तर आपल्याला नॉन प्रोटीनस मॉलिक्यूल ॲड करावं लागेल तिथे. ठीक आहे. सो enzymes are conjugated protein known as hollow enzyme. So hollow enzyme is equal to apo enzyme plus cofactor or coenzyme. This is really very important girls. कारण hollow enzyme कसा प्रिपेअर होतो तर apo enzyme आणि cofactor किंवा coenzyme नी कंबाईन होऊन. ठीक आहे. Enzyme without non protein part is inactive and called apo enzyme. apo enzyme म्हणजे नक्की काय बघा, असा एन्झाईमचा पार्ट ज्याच्यामध्ये प्रोटीन्स प्रेझेंट नाही आहेत. बघा, एन्झाईम्स विदाउट नॉन प्रोटीन पार्ट म्हणजे त्या एन्झाईममध्ये कोणताही प्रोटीनस पार्ट नसेल आणि तो इनॅक्टिव्ह असेल तर त्याला आपण काय म्हणतो, ॲपो एन्झाईम. ओके. सो कोफॅक्टर्स कॅन बी आयदर इनऑर्गॅनिक और ऑर्गॅनिक कंपाऊंड्स. राईट. कोफॅक्टर काय असणार आहेत, आयदर इनऑर्गॅनिक असतील और ऑर्गॅनिक कंपाऊंड्स असू शकतात. राईट. हॉलो एन्झाईम म्हणजे काय, नॉन प्रोटीनस मॉलिक्युल्स असतात. ठीक आहे, ॲक्टिव्हिटीसाठी इम्पॉर्टंट. तर त्या कॉन्जुगेटेड प्रोटीन्सना आपण म्हणतो हॉलो एन्झाईम. ॲपो एन्झाईम म्हणजे काय, ज्याच्यामध्ये प्रोटीनचा पार्टच प्रेझेंट नाही आणि जे इनॅक्टिव्ह आहेत ते ॲपो एन्झाईम. ठीक आहे. आणि कोफॅक्टरमध्ये काय असणार आहे तर इनऑर्गॅनिक किंवा ऑर्गॅनिक कंपाऊंड्स. मेकॅनिझम ऑफ एन्झाईम ॲक्शन. Okay, so the enzymatic reactions takes place by binding of substrate with active site of the enzyme molecule by several weak bonds. एन्झाईमची ॲक्शन नक्की आपल्याला कशी मिळते तर सबस्ट्रेट मॉलिक्यूल सोबत जो बाइंड होतो. ठीक आहे. बाइंड झाल्यानंतर मग काय होणार आहे, म्हणजे बाइंड कुठे होणार तो ॲक्टिव्ह साईटला. राईट. मग काय होणार आहे, त्याच्यामध्ये वीक बॉन्ड क्रिएट होतात. ठीक आहे. सो formation of ES complex is the first step in the enzyme catalyzed reaction. Right. आता ह्या फर्स्ट रिॲक्शन मध्ये त्यांनी दिलंय E+S gives you ES. ठीक आहे. ES कसा प्रिपेअर झालाय तिथे, वीक बॉन्डनी प्रिपेअर झालेला आहे. ओके. सो हे प्रिपेअर होणं हे फर्स्ट स्टेप आहे. ओके. So first step in the enzyme catalyzed reaction, then ES complex is subsequently converted to product and free enzyme. ठीक आहे. मग नंतर काय होणार आहे, त्याचं कन्वर्जन प्रोडक्ट आणि फ्री एन्झाईममध्ये होत असतं. ओके. लॉक अँड की और टेम्पलेट मॉडेल. ठीक आहे. लॉक अँड की और टेम्पलेट मॉडेल. आता बघा, ॲक्टिव्ह साईट, एन्झाईम आणि सबस्ट्रेट हे दिलेलं आहे. मग हे लॉक अँड की का म्हणतो आपण, कारण ईच एन्झाईम इज हॅव्हिंग स्पेसिफिकली ॲक्युरेटली इट्स ओन सबस्ट्रेट. ठीक आहे. म्हणून ह्याला लॉक अँड की म्हणतो. जसं लॉकला एकच की चालते त्यासारखं. सो नेक्स्ट, इंड्युस्ड फिट मॉडेल. ओके. आता इंड्युस्ड फिट मॉडेल म्हणजे नक्की काय, सबस्ट्रेट्स एंटर ॲक्टिव्ह साईट, एन्झाईम चेंजेस शेप सो इट्स ॲक्टिव्ह साईट एम्ब्रॅसेस द सबस्ट्रेट. इंड्युस्ड फिट. ओके. सबस्ट्रेट आणि जे पण सबस्ट्रेट आहे तो काय करतो, तुमच्या ॲक्टिव्ह साईटला एंटर करतो. ठीक आहे. एन्झाईम चेंजेस शेप, एन्झाईमचा शेप चेंज होतो सो इट्स ॲक्टिव्ह साईट एम्ब्रास द सबस्ट्रेट. इंड्युस्ड फिट. ठीक आहे. ॲक्टिव्ह साईटला थोडेसे चेंजेस करावे लागतात त्याला फिट होण्यासाठी सबस्ट्रेटला. सो तिथे काय प्रिपेअर होणार आहे मग, एन्झाईम सबस्ट्रेट कॉम्प्लेक्स. राईट. सो एन्झाईम substrates held in active site by weak interactions such as hydrogen bonds and ionic bonds. Okay. So आता सबस्ट्रेट जे आहे, जे तुमच्या ॲक्टिव्ह साईटमध्ये त्यांनी होल्ड करून ठेवलेले आहेत, हे वीक इंटरॅक्टिव्ह फोर्सेसनी एकत्र आणलेले आहेत. बरोबर आहे. मग त्याच्यामध्ये कोणकोणते बॉन्ड असणार आहेत तर हायड्रोजन बॉन्ड असेल किंवा आयोनिक बॉन्ड्स प्रेझेंट असतात. थर्ड, ॲक्टिव्ह साईट अँड आर ग्रुप ऑफ इट्स अमिनो ॲसिड कॅन लोअर EA and speed up a reaction by acting as a template for substrate orientation. ठीक आहे. काय सांगितलेलं आहे, ॲक्टिव्ह साईट कॅन लोअर द EA एन्झाईम. ओके. एन्झाईम ॲक्टिव्हेशन. ठीक आहे. अँड स्पीड ऑफ रिॲक्शन, स्पीडअप कशी केली जाते मग रिॲक्शन, तर त्याच्यामध्ये त्यांनी 4 वेज दाखवलेले आहेत. तर फर्स्ट वेमध्ये काय सांगितलं, ॲक्टिंग ॲज अ टेम्पलेट फॉर सबस्ट्रेट ओरिएंटेशन. ठीक आहे. सबस्ट्रेट ओरिएंटेशनसाठी टेम्पलेट म्हणून ॲक्ट होतो. स्ट्रेसिंग द सबस्ट्रेट्स अँड स्टॅबिलायझिंग द ट्रान्झिशन स्टेट. ओके. सबस्ट्रेटला स्ट्रेसिंग करून आणि स्टॅबिलायझिंग द ट्रान्झिशन स्टेट, ट्रान्झिशन स्टेटला काय करून स्टॅबिलाइज करून. ओके. थर्ड, प्रोव्हाइडिंग अ फेवरेबल मायक्रो एन्व्हायरमेंट. काय करतो तो, तुमच्या जो पण तुमचा हे आहे मायक्रो सबस्ट्रेट आहे त्याला एक
फेवरेबल मायक्रो एन्व्हायरमेंट प्रोव्हाइड करतो. ठीक आहे. पार्टिसिपेटिंग डायरेक्टली इन द कॅटालायटिक रिॲक्शन. काय करतायत ते? डिरेक्टली कॅटालायटिक रिॲक्शनमध्ये पार्टिसिपेट करतात. ओके. फोर्थ स्टेप, सबस्ट्रेट्स आर कन्वर्टेड इंटू प्रोडक्ट्स. ओके. आता बघा कलर चेंज झालेला आहे. ठीक आहे. वरती काय होतं? एन्झाईम सबस्ट्रेट कॉम्प्लेक्स होतं, बरोबर. तर आता त्याच्यामध्ये ऑरेंज कलर होता सबस्ट्रेटचा, बरोबर. तर आता इथे काय झालं? चेंज झालं. सबस्ट्रेट्स आर कन्वर्टेड इंटू प्रोडक्ट्स. ब्ल्यू कलरमध्ये टर्न झालेला आहे तो. नेक्स्ट आता बघा काय आहे? प्रोडक्ट्स. प्रोडक्ट्स मग आता आपल्याला काय मिळालेले आहेत? सबस्ट्रेट जो आहे तो चेंज झाला आहे पूर्ण आपल्या प्रोडक्टमध्ये, म्हणून त्याचा कलर ब्ल्यू आला आहे, राईट. प्रोडक्ट्स आर रिलीज्ड. प्रोडक्ट काय झालेले आहेत? आता त्यातून रिलीज झाले आहेत आणि पुन्हा एकदा तो एन्झाईम फ्री झालेला आहे, पुन्हा एकदा बाइंड होण्यासाठी सबस्ट्रेटची. ॲक्टिव्ह साईट इज अवेलेबल फॉर 2 न्यू सबस्ट्रेट मॉलिक्युल्स, बरोबर. म्हणजेच काय झाले? त्याच्यामध्ये जाऊन कन्फर्मेशनल चेंजेस झाले फिट होऊन, राईट. आणि मग नंतर काय केलेलं आहे? त्यांनी फ्री केलं, रिलीज केले त्याचे प्रोडक्ट आणि मग तुम्हाला काय मिळालेलं आहे? नॉर्मल एन्झाईम. ठीक आहे. सो येस, nomenclature enzyme. ओके. दिस इज एनर्जी वर्सेस प्रोग्रेशन ऑफ रिॲक्शन. ठीक आहे. सो आता इथे बघा, विदाउट एन्झाईम किती एनर्जी लागते आणि विथ एन्झाईम किती एनर्जीमध्ये काम होतं. ठीक आहे. सो रिॲक्टंट्स H2O2 हायड्रोजन पेरॉक्साईड अँड प्रोडक्ट्स O2 प्लस H2O ही एक रिॲक्शन आहे. प्रोग्रेस ऑफ रिॲक्शन बघा, जर तुम्ही एन्झाईम प्रोव्हाइड नाही केलं, सो विदाउट एन्झाईम इट विल टेक हायर प्रोग्रेशन. ओके. आणि काय लागणार आहे? ॲक्टिवेशन एनर्जी विथ टाईम काय आहे बघा, आणि ॲक्टिवेशन एनर्जी विदाउट एन्झाईम किती लागते, आणि ओव्हरऑल एनर्जी रिलीज ड्युरिंग प्रोडक्ट्स किती आहे. ठीक आहे. सो विथ एनर्जी इज ऑलवेज बेटर. ठीक आहे. ओके. नॉमेनक्लेचर और एन्झाईम क्लासिफिकेशन. आता आपल्याला क्लासिफिकेशन बघायचं आहे. IUBMB has recommended system of nomenclature for enzymes, and according to them each enzyme is assigned with 2 names: trivial name, common name, recommended name. Okay. or systemic name or official name. बघा, trivial name आणि systemic name अशी 2 एन्झाईमची सिस्टमिक हे आहेत, नावं आहे, क्लासेस आहेत. सिस्टमिक नेममध्ये आता आपण पाहणार आहे पहिले. इच एन्झाईम इज कॅरेक्टराइज्ड बाय अ कोड नंबर called enzyme code number or EC number and contain 4 figure digits separated by a dot. बघा, EC नंबर म्हणजे काय? एन्झाईम कोड नंबर. ठीक आहे. आणि डॉटनी तो काय केला जातो? सेपरेट आउट केला जातो. M.N.O.P. फर्स्ट डिजिट रिप्रेझेंट अ क्लास. ओके. म्हणजे काय असणार? सेकंड डिजिट स्टँड्स फॉर सब क्लास. ठीक आहे. फर्स्ट डिजिटमध्ये काय असणार आहे? त्या ह्याचा क्लास जो पण तुमचा आहे तो. ठीक आहे. सेकंड डिजिटमध्ये काय असणार आहे? सब क्लास जो असेल तो. थर्ड डिजिट स्टँड्स फॉर द सब क्लास और सब ग्रुप. थर्ड डिजिट जे आहे ते सब क्लास किंवा सब ग्रुपसाठी त्यांनी रिप्रेझेंट केलं. आणि फोर्थ डिजिट गिव्स द सिरियल नंबर ऑफ पर्टिक्युलर. फोर्थ डिजिटने तुम्हाला काय इन्फॉर्मेशन मिळणार आहे की त्याचं सिरियल नंबर काय आहे ते. ठीक आहे. सो M म्हणजे काय असणार आहे? क्लास. N म्हणजे सब क्लास. O म्हणजे सब क्लास और सब ग्रुप. आणि P म्हणजे काय? सिरियल नंबर ऑफ पर्टिक्युलर. ओके. एन्झाईम इन द लिस्ट. ठीक आहे. पर्टिक्युलर एन्झाईमची लिस्टमधला नंबर काय आहे ते Pने हे करणार. एक्झाम्पल EC 2.7.1.1 फॉर हेक्झोकायनेज. ओके. सिस्टमिक नेम. According to IUBMB system of enzyme nomenclature, enzymes are grouped into 6 major classes. आता बघा, enzyme code 1 oxidoreductases. Okay. enzyme code 2 transferases. enzyme code 3 hydrolases. enzyme code 4 lyses. enzyme code 5 isomerases. enzyme code 6 ligases. ओके. असे हे 6 टाइप्स आहेत अकॉर्डिंग टू नॉमेनक्लेचर. ठीक आहे. फॅक्टर्स अफेक्टिंग रिॲक्शन व्हॅलोसिटी. आता हे फॅक्टर खूप इम्पॉर्टंट आहेत बघा. काय काय आहेत फॅक्टर? तर 8 फॅक्टर्स आर देअर. टेम्परेचर, हायड्रोजन आयन कॉन्सन्ट्रेशन, दॅट इज pH ऑफ दॅट स्पेसिफिक रिॲक्शन, सबस्ट्रेट कॉन्सन्ट्रेशन, एन्झाईम कॉन्सन्ट्रेशन, प्रोडक्ट्स ऑफ द रिॲक्शन, अगेन प्रेझन्स ऑफ
ॲक्टिवेटर ऑन इनहिबिटर अँड ॲलोस्टेरिक इफेक्ट्स और टाईम. ठीक आहे, हे सगळ्यांचे इफेक्ट होत असतो तुमच्या रिॲक्शनच्या व्हेलॉसिटीवरती. ओके, we'll see one by one now. So effect of temperature. Okay, so they have given over here one graph, sorry, just a minute girls.